सबस्क्राईब करा बिंग मराठी आणि नवीन व्हिडिओ त्वरित पाहण्यासाठी घंटी वाजवा. बॅचलर चिकन बिर्याणी असे नाव मुद्दाम द्यायचे कारण आपल्या एकट्या राहणाऱ्या मित्रांना वाटते की बिर्याणी हा घाट आहे आणि ग्रुप जमला की 200 रुपये पर प्लेट प्रमाणे 1-2 हजार सहज जातात. त्यापेक्षा तुम्ही ही बिर्याणी बनवू शकता आणि ही बिर्याणी खास एकट्या राहणाऱ्या मित्रांना किंवा नवशिक्यांना अगदी सहज बनवता येणार आहे. 4 मित्रांसाठी अर्धा किलो चिकन, अर्धा किलो बासमती तांदूळ, 2 चमचे आलं लसूण पेस्ट, 1 चमचा गरम मसाला पावडर, 2 चमचे घाटी मसाला, 1 चमचा मिरची पूड, 1 चमचा धणे जिरे पूड, 6 कांदे, 1 टोमॅटो, 3 बटाटे आणि मिळेल तो खडा गरम मसाला म्हणजेच तेजपत्ता, जावित्री, मिरी, लवंग, दालचिनी, स्टार फूल, दगडी फूल इत्यादी. थोडी कोथिंबीर, थोडा पुदिना, 1 लिंबू आणि चवीपुरतं मीठ. सर्वात आधी कांदे उभे चिरून घ्या. बटाटे मध्ये कापा आणि टोमॅटो बारीक करा. कोथिंबीर आणि पुदिना चिरून ठेवा आणि खडा गरम मसाला एका प्लेटमध्ये काढून घ्या. बाकीचे सामान हाताजवळ ठेवा म्हणजे काही विसरणार नाही. आपल्याला तांदूळ अर्धे कच्चे शिजवून घ्यायचे आहेत. त्यासाठी तुपात सर्व खडा गरम मसाला चांगला भाजून घ्या. 4 पकळ्या लसूण पण टाका आणि त्या मसाल्याचा अर्क तुपात उतरला की तो भाजलेला मसाला बाहेर काढून टाका. थोडा पॉकेट मनी जास्त असेल तर काजू टाकले तरी चालतील. तेही भाजून घ्या, चव छान येईल. मग त्या तुपात धुवून घेतलेला तांदूळ टाका आणि चांगला भाजून घ्या आणि पाणी ओतून त्यात थोडा लिंबू पिळून मीठ टाकून अर्धा कच्चा शिजवून घ्या. जास्तीत जास्त 5 मिनिटात तांदूळ बोटावर घेऊन चेक करा, तो सहज तुटेल. झाला तुमचा अर्धा कच्चा भात. मीठ टेस्ट करा आणि हवे असल्यास वाढवा. तो भात एका पातेल्यात काढून घ्या आणि गरम पाणी निथळून तो भात थंड पाण्यात 2दा धुवून काढा, नाहीतर भात चिकट होईल. मग चिरलेल्या कांद्यापैकी अर्धा कांदा तेलात टाकून छान करपवून घ्या. मग मोर्चा वळवा आंघोळ करून शांत पहुडलेल्या चिकनकडे. कांदा करपवलेला त्याच तेलात आता दुसरा कांदा, टोमॅटो, बटाटे, धणे जिरे पूड, आले लसूण पेस्ट, गरम मसाला पावडर, घाटी मसाला, थोडी मिरची पावडर आणि लिंबू टाकून छान परतवून घ्या. मग चिकन टाकून जरा वर खाली करा आणि ग्लासभर पाणी टाकून 5 मिनिटे मध्यम आचेवर ठेवा. लक्षात ठेवा चिकन सुद्धा अर्धे कच्चे शिजवायचे आहे. 5 ते 7 मिनिटात हवी तशी ग्रेव्ही तयार होईल. मग मीठ टाका. भाताचे मीठ तुम्ही चाकले आहेच, त्यामुळे चिकनमध्ये मीठ हळूहळू टाकले तर तुम्हाला अंदाज येईल की किती टाकावे. दम लावायला एक भांडे किंवा देगची घेऊन ती गॅसवर डायरेक्ट न ठेवता कधीही त्याखाली तवा ठेवा, त्याने बिर्याणी जळत नाही. भांड्यात खाली चिकन टाका आणि त्यावर कोथिंबीर आणि पुदिना पसरवून घ्या. मग त्यावर अर्धा कच्चा भात टाकून घ्या. भातावर पुन्हा कोथिंबीर, पुदिना आणि मगाशी करपवलेला कांदा पसरा आणि वर झाकण लावून त्यावर वजन ठेवा. उगाच पेट मळून कडेने लावायच्या फंदात पडू नका. गॅस बारीक करून अर्धा तास ते 40 मिनिटं ठेवून द्या आणि अर्ध्या तासाने मित्रांना बोलवून त्या बिर्याणीवर यथेच्छ ताव मारा.